विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. न्यूज तर तुमच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचलेली आहे की आता ॲडमिट कार्ड तुम्हाला मिळणार आहेत. ओके, ऑफलाईन नाही ऑनलाईन तुम्हाला मिळणार आहेत. बरं, कुठे मिळणार आहेत? तुमच्याच कॉलेजेसमध्ये, बरोबर आहे. काहीतरी 3 तारीख किंवा मला माहीत नाही तारीख एक्झॅक्टली, पण कॉलेजेसमध्ये मिळणार आहे हे नक्की, बरोबर आहे. ह्यात एक गोष्ट क्लिअर झाली, लक्षात घ्या. बघा की गव्हर्नमेंटला विद्यार्थ्यांची काळजी आहे, ओके मान्य करूया, पण त्यांना कॉलेजेसची पण खूप काळजी आहे. आता तुम्हाला ॲडमिट कार्ड जर कॉलेजमध्येच असेल मिळणार तर राहिलेली फीज भरल्याशिवाय तुम्हाला देणारच नाही आहेत ते. त्यामुळे त्यांची जी फी आहे ती त्यांनी वसूल करून घेणारच, हे तर ठरलंच आहे. हां, द्यायला पण काय हरकत नाही बाळांनो, पण मला काय म्हणायचं आहे, मी तुम्हाला खरं सांगू का, जेवढ्या फीज घेतल्या गेल्यात त्या क्वालिटीचं शिक्षण दिलं गेलेलं नाही आहे ऑनलाईन मोडमध्ये, हे पण तुम्हाला माहिती आहे. ओके, एरवीही तुम्हाला सांगू का, कॉलेजवर कोण खुश नसतातच मुलं, त्यामुळेच तर क्लासेस बाहेर एवढी क्लासेसची संख्या जास्त आहे. ओके, तो मुद्दा जरा बाजूला ठेवूया आपण. मग ॲडमिट कार्ड मिळालंय ना, मग आता एक्झाम तर 23 तारखेला होणार आहे. काल मी तुम्हाला लास्ट 20 डेज स्ट्रॅटेजी दिली, खूप व्हिडिओ अगदी म्हणूया आपण कमी वेळात 10,000 व्ह्यूज त्याचे कंप्लीट झाले. याचा अर्थ तुम्हाला आपला एक मोठा परिवार क्रिएट झालाय गेल्या वर्षी सारखाच म्हणूया आपण. ओके, तुम्हाला आवडतंय मी स्ट्रॅटेजी देणं, पण मित्रांनो मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, जसं मी सांगतोय, ज्या स्ट्रॅटेजी देतोय त्या प्लीज त्या फॉलो करण्याचा प्रयत्न करा ना प्रयत्न. मग गॅरंटी देतो तुम्हाला मी की काय होईल, चांगले मार्क मिळणारच, लक्षात घ्या. ओके, मिळणारच म्हणूया आपण. आणि तुमचा सपोर्ट आहे मला, धन्यवाद. कारण बघता बघता किती सबस्क्रायबर वाढले बघा ना. गेल्या आठवड्यात आपले जवळजवळ 5,000 सबस्क्रायबर वाढले. ओके, हे सगळं ठीक आहे, मी सबस्क्रायबर वाढत आहेत, खुश आहे, त्यासाठी मी प्रयत्न पण करतोय, म्हणजे चांगला कंटेंट तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. ओके, पण तुम्ही पण खुश आहात, पुन्हा एकदा मनापासून तुमचे धन्यवाद म्हणतो मी. बरं, आता मग काय केलं पाहिजे? आता काल तर मी तुम्हाला स्ट्रॅटेजी दिली, बरोबर आहे. आता कसा अभ्यास करायचा असा प्रश्न पडतो, किंवा बऱ्याच मुलांना असं वाटतं, सर तुमचा व्हिडिओ बोलताना छान वाटतं, तो टॉपिक अभ्यास करताना बरं वाटतं, पण मला पुन्हा आठवत नाही आहे. ही केवळ भीती आहे, ही एकदा बाजूला काढून टाकूया आपण. मग आज काय करूया, मी तुम्हाला फिजिक्स असू दे, नाहीतर केमिस्ट्री असू दे, नाहीतर मॅथ्स असू दे, ओके, ह्याचे IMP क्वेश्चन एकदा पटकन देण्याचा प्रयत्न करतो. ओके, मी काल जसे 2 टॉपिक कंप्लीट केले होते, ऑलरेडी बरेचपैकी टॉपिक कंप्लीट आहेत. मी ते प्लेलिस्ट पण तयार करतो, IMP क्वेश्चनची प्लेलिस्ट म्हणूया आपण. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का बाळांनो, हा सब्जेक्ट आहे कुठला माहिती आहे का, फिजिक्स. हां, याची भीती जातच नाही आहे. आणि मी तुम्हाला माझा एक अनुभव सांगतो, हे बदलायचं आहे बरं का, मला लक्षात आहे का, खरोखर बदलायचं आहे. मी खुश केव्हा होईल माहिती आहे का, की आता तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी मी किती खुश होतो जेव्हा CETचा रिझल्ट लागला. ओके, बोर्डचा रिझल्ट लागला ना, इतकी मुलं मला त्यांचे मेसेजेस येत होते. जसं लॉकडाऊन शिथिल झालं, परमिशन मिळायला लागल्या, मुलं इथं डायरेक्टली मला भेटायला आले होते, पेढे घेऊन आले होते, लक्षात घ्या. आणि तो आनंद फार वेगळा होता, म्हणजे सगळ्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटत होतं म्हणूया आपण. ओके, मला यावर्षी पण तसंच हवं आहे. अगोदरचे माझे अनुभव इतके वाईट आहेत बरं का बाळांनो. मी जेव्हा बघतो फिजिक्सचा स्कोअर, टोटल प्रॅक्टिकलचे पकडून मार्क, तर मॅक्सिमम मुलांचे मार्क हे 35 to 45च्या दरम्यान आहेत, त्यात प्रॅक्टिकलचे 30 मार्क आहेत. मग असं का होतंय, फिजिक्स एवढा अवघड का जातोय, याचं रिझन मी तुम्हाला सांगतो. 12th स्टार्ट झाले, ओके, युनिट टेस्ट आहे. आता यावर्षी तर काय झालंच नाही, असं कॉलेजेस सुरू झाले नाहीत बऱ्याच ठिकाणी, तेव्हा सगळं अवघडच आहे. पण सांगतो एक जनरल म्हणूया आपण, सामान्य वर्ष कोविड सारखं सोडून जेव्हा कॉलेजेस सुरू होतात ना, युनिट टेस्ट होते. 1 नाही तर 2च टॉपिक असतात फिजिक्सचे, मुलं छान अभ्यास करतात. आता 2 टॉपिकवर युनिट टेस्ट जर असेल ना, तर चांगले मार्क पडणारच ना. नंतर काय होतंय, टर्मिनल एक्झाम होते, थोडेसे टॉपिक वाढतात, पण 4-5च असतात, एक्झाम सोपी जाते. पण जसं बाळांनो सगळा पोर्शन येतो, 16च्या 16 टॉपिकवर जेव्हा टेस्ट द्यायची वेळ येते ना, तेव्हा अभ्यासच होत नाही. म्हणजे केलंय ना अगोदर बरोबर, सगळं केलेत मी, सगळे टॉपिक एकदा केलेले आहेत, पण मला आता का अवघड जातंय. मग याचं रिझन आहे की इथं आपण प्रॉपर रिव्हिजन मध्ये कमी पडतोय. ओके, मग आता मला सांगा की फिजिक्सच्या टॉपिक्सचे रिव्हिजन्स कशा केल्या पाहिजे. ओके, काय केलं पाहिजे, तुमचं मत काय सांगा बघू. मग तुम्हाला मी सांगू का, जर एखादा टॉपिक तुम्हाला प्रॉपर रिवाइज करायचा असेल फिजिक्सचा म्हणूया आपण, तर तुम्हाला त्या टॉपिकचे IMP क्वेश्चन्स कुठले आहेत हे माहिती पाहिजेत.
हे मी देतोय तुम्हाला, बऱ्याचशा चॅनलवरती तुम्हाला मिळतंय IMP क्वेश्चन, पण मी काय म्हणतोय तुम्ही PYQचा उपयोग फॉलो करा ना. ही स्ट्रॅटेजी तुम्हाला इंजिनिअरिंगला सुद्धा उपयोगी पडते बाळांनो. कुठल्याही एक्झाममध्ये अगदी म्हणून आपण पॅटर्न ठरलेले असतात. मग तुम्हाला पहिल्यांदा काय कळायला पाहिजे की IMP क्वेश्चन्स कुठले आहेत, कोणते क्वेश्चन्स रिपीट होत आहेत, कुठले क्वेश्चन 100% येतातच. मी तुम्हाला जस्ट एक एक्झाम्पल देऊ का की पॅरलल ॲक्सेस किंवा परपेंडिक्युलर ॲक्सेस थेरम दोन्ही मधलं एक येण्याचे चान्सेस खूप आहेत. मॅग्नेटिक ऑर्बिटल मॅग्नेटिक डायपोल मोमेंट EVR/2 100% येणार, कारण टॉपिकमध्ये तेवढाच पार्ट आहे, बाकी सगळं डिलेटेड आहे. मग असं तुम्ही प्रत्येक टॉपिकच्या IMP क्वेश्चनची लिस्ट तुमची पाहिजे, तुमची एक स्ट्रॅटेजी पाहिजे की हा टॉपिक आहे ना हे मला करायचंच आहे. ओके, मग ही स्ट्रॅटेजी फॉलो करा. नेक्स्ट तुम्हाला सांगू का की तुम्ही प्रत्येक टॉपिकमध्ये जेवढे फॉर्म्युलेज आहेत लक्षात घ्या, हे रोज रोज लिहून काढले पाहिजेत. म्हणजे जसं केमिस्ट्रीमध्ये रिॲक्शनची प्रॅक्टिस रोज करावी लागते, केमिस्ट्रीमध्ये रिॲक्शन्स रोज लिहिल्या पाहिजेत खरोखर, तसं आजपासून काय करूया आपण, आजपासून आपण फिजिक्सचे फॉर्म्युले लिहायला सुरुवात करूया. ओके, मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, एक टॉपिक घ्या, वाचा फॉर्म्युले, लिहून काढा सगळे फॉर्म्युले. तुम्हाला सांगू का 5 मिनिटं लागतील हार्डली. ओके, मग आज समजा आपण एक टॉपिक घेतलाय, मी याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ तयार केलाय, 11 वाजता तुम्हाला व्हिडिओ मिळणार आहे बरं का बाळांनो, लक्षात घ्या. तुम्ही तुम्ही चॅनल सबस्क्राईब तर करताय बाळांनो, तुम्ही बेल नोटिफिकेशन पण प्रेस करा बाळांनो, कारण बऱ्याच मुलांचे कॉमेंट असे येत आहेत की नोटिफिकेशन येतच नाहीये. पण आता येणार, काय येणार सांगू का, आता आपलं चॅनल पहिल्या प्रमाणात स्विंगमध्ये आलं, लक्षात घ्या. व्ह्यूज वाढलेत, त्यामुळे यूट्यूबकडून प्रमोट होणारच आहे, तुम्हाला मिळेल नोटिफिकेशन. काय करा, तो व्हिडिओ तुम्ही तयार केलेलाच आहे, त्यात मी अगदी बेस्ट तुम्हाला सांगितलं की फॉर्म्युले आल्यानंतर, फॉर्म्युले जर येत असतील तर काही अवघड नाही आहे. कसं सांगा का, फॉर्म्युले जमले तर MCQ जमतात, न्यूमेरिकल जमतात, व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन जमणारच ना. आणि मला सांगा न्यूमेरिकल जवळजवळ 36 मार्काला आहेत, मग ते जमतातच, लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगू का MHT CET साठी याचा आपल्याला फार फायदा होणार आहे. मग आपली स्ट्रॅटेजी काय, वेळ मिळाला की लगेच आपण फॉर्म्युले लिहायला सुरुवात करायची. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला क्लिअरली सांगतो बरं का, आपण वेळेचा पूर्णपणे सदुपयोग नाही करत बाळांनो. मी बघतो क्लासेसमध्ये पण, आता 7:30ला क्लास आहे असं इमॅजिन करा थोडंसं, समजा बरं का. 7:15ला मुलं येतात, काही परगावावरून दुसऱ्या गावावरून येतात, लक्षात घ्या. त्यांची ST लवकर आली की ते 7ला सुद्धा येऊन बसतात. पण मी ऑब्झर्व केलंय की जोपर्यंत सर येऊन लेक्चर घेत नाहीत, 7:30ला सुरू करत नाहीत, मी किंवा जगदाळे सर म्हणूया आपण, तोपर्यंत हे गप्पाच मारत असतात. इथून पुढं नाही, 1 मिनिट सुद्धा वाया घालवायचं नाही. आहे ना वेळ, फॉर्म्युले लिहून काढा, रिॲक्शन्स लिहून काढा, मॅथ्सचे थेरम बघा, प्रॉपर रिव्हिजन करा बाळांनो. मी तुम्हाला खरं सांगू का, ह्या 20 दिवसात ही स्ट्रॅटेजी फॉलो करा बाळांनो, आपल्याला 90% क्रॉस करायला काहीच अवघड नाही आहे. हे आपण करून दाखवायचं, लक्षात घ्या. ओके, रिझल्ट्स मला हवेच आहेत. ओके, आणि रोज मी तुम्हाला स्ट्रॅटेजी प्रोव्हाइड करतोय. आजची स्ट्रॅटेजी मी तुम्हाला काय सांगितले बाळांनो, आज तुम्हाला रिॲक्शन्स लिहायचे आहेत, ओके, फिजिक्सचे फॉर्म्युले लिहायचे आहेत, मॅथ्सचे थेरम करायचे आहेत. या स्टेजला मी आता टॉपिक द्यायचं बंद केलंय. तुम्ही बघितलं, मी रोज 3 टॉपिक तुम्हाला द्यायचं होतं. मी एक 10 दिवस तुम्हाला ते टॉपिक दिले होते, लक्षात घ्या. ऑलमोस्ट 25 ते 30 टॉपिक तुम्हाला दिलेत म्हणूया आपण. खूप झाले ना बाळांनो, आता तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणते टॉपिक करायचे आहेत. आता बरेच जण मी तुम्हाला सांगतील की या स्टेजला नवीन काही करत बसू नका, जे जुनं केले तेच रिव्हिजन करा. मी तुम्हाला खरं सांगू का बाळांनो, टॉपर्स जे असतात ना, ओके, त्यांचं ऑलरेडी सगळं झालेलं असतं. एक मधल्या रेंजमधली मुलं असतात ना बाळांनो, त्यांच्यासाठी ही स्ट्रॅटेजी योग्य आहे. आता नवीन करू नका, कारण त्यांनी जुन्या काळात भरपूर केलेलं असतं. पण अशी आपले बरेचसे मित्र आहेत की ते आत्ता सुरुवात करणार आहेत. मग मला सांगा, अजून अभ्यास केलाच नाहीये, काहीच केलं नाहीये, मग ही स्ट्रॅटेजी चालेल का? नाही बरं का बाळांनो, लक्षात घ्या. म्हणजे युट्यूबवर जे तुम्हाला स्ट्रॅटेजी दिले जातात वेगवेगळ्या चॅनलवरती, लक्षात घ्या, ती नक्की कुणासाठी आहे याचा विचार करा बरं का. टॉपरसाठी आपण त्यात फिट बसतो का याचा विचार करा ना. आता मी जर काहीच अभ्यास केला नसेल ना, ओके, तर मला इझी टॉपिक, IMP क्वेश्चन, ही स्ट्रॅटेजी फॉलो करावी लागेल. आणि एक लक्षात घ्या बरं का, ज्या टॉपिकचं वेटेज 7-7 मार्काचं आहे फिजिक्समध्ये, 7 किंवा 6 मार्काचं सुद्धा आहे ना, ते तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत. कारण त्यातला थेरी क्वेश्चन येतोच बरं का. कारण जनरली मुलं काय करतात की फिजिक्स म्हणजे डेरिव्हेशन्स करत बसतात, ओके, फक्त एक्सप्रेशन्स लिहित बसतात, लक्षात घ्या.
काही उपयोग होत नाही त्याचा. ओके, पण हे जे टॉपिक असे आहेत तिथं करा सगळे एक्सप्रेशन, त्यातला एक तर येण्याचे चान्सेस आहेत. ओके, बरं बघा, मी व्हिडिओच्या शेवटी तुमचे पुन्हा आभार मानतोय. ओके, आता आपल्याला अभ्यासावर पूर्ण फोकस करायचा आहे, 1 मिनिट सुद्धा वाया घालवायचा नाही आहे. प्रॉपर रेस्ट घ्यायची आहे, लक्षात घ्या, जागरण जास्त करायचे नाही आहेत. आणि दिवसभर माझं पहिलं टार्गेट आहे तुम्हाला जास्तीत जास्त IMP क्वेश्चन्स प्रोव्हाइड करायचे. ओके, आणि डेफिनेट इंटिग्रेशनचा पण व्हिडिओ मी अपलोड केला, तुलनेत त्याला व्ह्यूज कमी होत आहेत, IMP क्वेश्चनला व्ह्यू जास्त होत आहेत, पण बाळांनो ते पण व्हिडिओ छोटे जरी असले तर IMP आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, मग अभ्यास चांगला करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.